हलवा साफ करून झाले. आता आपल्याला वाटण आहे मालवणी सार. फिश कढीचं वाटण ऑलरेडी दाखवलं. अर्धा खवलेला नारळ ओला, 5-6 म्हणजे 4 तिखट कसं हवं तसं, 4-5 सुक्या मिरच्या, अर्धा टोमॅटो, 7-8 लसूण पाकळ्या, ओली हळद मार्केटमध्ये येते आहे. तुकडे असे करून ना विनेगर आणि मीठ घालून तुम्ही बरणीत भरून ठेवू शकता, वर्षभर राहते. कोथिंबीर, अर्धा चमचा धणे, अर्धा चमचा बडीशेप, पाव चमचा मेथी दाणे, कांदा. हे मऊ बारीक आपण आता छान मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. आणि हलव्याची जी डोकी आहेत ना ती आपण सारामध्ये सोडणार आहोत. नॉर्मली डोक्याचंच मालवणात सार बनवलं जातं माशाच्या, पण ठराविक माशांचीच डोकी वापरली जातात, कोणत्या पण माशाचं नाही वापरत आणि त्याची चव एक अप्रतिम लागते. तर आता पहिलं मी हे वाटून घेते, मस्त मऊ असं वाटून घेते. वाटण आपलं बघा मस्त मऊ वाटून झाले. फोडणी आता आपली कांदा, ठेचलेला लसूण, कोकोनट ऑइल साधारण 2 ते 3 चमचे. तेल छान तापलं की आपण बारीक कांदा, ठेचलेला लसूण, कढीपत्ता पण वरून घालणार आहोत, फोडणीत नाही घालणार. कांदा अर्धा फोडणी पुरता लाल झालं हलवा थाली बघतो. तर माशाच्या हलव्याच्या डोक्याचं सार आणि तुकडे आपण केले त्याचं फ्राय करणार. आणि राईस, भाकरी चपाती आवडत असेल तर. कोकणात नॉर्मली भाकरी ही सकाळी नाश्त्याला असते, जेवणात शक्यतो नसते. चपाती फार कमी, तांदूळ पिकते त्यामुळे तांदळाचे प्रकार. आता मिक्सर घेऊन मी पाणी ॲड करते आणि आमसूलं आंबट तिखट चवीसाठी. हे पातळ कसं किती हवं त्याप्रमाणे तुम्ही पाणी ॲड करा. थोडं घट्ट आहे, अजून आपल्याला पाणी घालावं लागेल. सारे पातळच असतं थप्पसं. टॉमॅटोने ते रसदार होतं आणि चव चांगली लागते, म्हणून मी एक टॉमॅटो छोटावाला वापरला आहे. बस आता एक उकळी येऊ दे. आमसुलं घालूया, 5-6 आमसुलं. डोक्याकडचा भाग आणि 2 शेपट्या रस्स्यात घालणार आहे. आणि हे आपलं बाकीचं मसाला लावून आपण फ्राय करणार. आलं लसूण मसाला, कोकमाचा आगळ आणि रव्यामध्ये कोट करून आपण तळून घेणार आहे. तर आता साराला उकळी आली. कोथिंबीर, कढीपत्ता वरनं घालण्यासाठी. तर सारामध्ये आपण फिश सोडायचं आहे, मीठ टाकायचं आहे. सार आहे ना म्हणजे रस्सा, मालवणात सार म्हणतात, चांगला उकळून घ्यायचा. लास्टला फिश सोडायचे जेव्हा आपल्याला अगदी 2-3 मिनटं उकळवायचं असेल तेव्हा. फिश लवकर कुक होतो. जास्त वेळ उकळवलं तर सारामध्ये फिश कुस्करून जाईल आणि मग तो सापडणार नाही आणि बेचव होईल. त्यामुळे फिश टाकल्यानंतर 2-3 मिनटं रटरटावून उकळवायचं आणि झाकण ठेवून द्यायचं. तर मीठ तोपर्यंत मी टाकून घेते चवीनुसार. आणि आता एक अजून 2 मिनटं जरा उकळवते रश्श्याला आणि मग फिश टाकते मी. आता एक 2-3 मिनटं छान उकळू दे. फिश शिजला ना की त्याचा रंग बदलतो, पांढरा होतो, कळतं आपल्याला. एक 2-3 मिनटं छान उकळू दे. मग आपण वरून कढीपत्ता, गार्निशिंग कोथिंबीर, आपलं हलव्याचं मालवणी सार मग रेडी आहे. आता आपण फ्रायकडे वळूया. मीठ चवीनुसार, कोथिंबीर बारीक चिरलेली, थोडंसं मीठ कमी करते. त्याच्यानंतर हळद पाव चमचा, लाल तिखट अर्धा चमचा, धने पावडर अर्धा चमचा, जीरा पावडर अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट,
आता आगळ, 1 टीस्पून कोकमाचा आगळ. तुम्ही लिंबू पण अर्धा पिळू शकता. कोकणात मालवणी मसाला वापरतात डायरेक्ट, तर तसंही तुम्ही, मी तसं पण दाखवलेलं आहे रेसिपी मालवणी मसाला वापरून. एक अगदी पाव हिरवी मिरची चिरलेली, अगदी पाव, आणि अगदी 1 चमचा बारीक चिरलेला कांदा. दाताखाली आल्यावर मस्त लागतं. आणि आता ह्याला छान आपण मसाले सगळे लावून एक 10 ते 15 मिनटं ठेवून द्यायचे. तुमच्याकडे वेळ असेल तर अर्धा 1 तास ठेवलं तरी चालेल. मसाले छान त्याला लागतात. आणि आपण रवा लावून मस्तपैकी त्याला तळून घेणार आहे. रव्यामध्ये तांदळाचं पीठ थोडं, म्हणजे 1 वाटी रवा असेल 2 चमचे तांदळाचं पीठ, 1 चमचा रवा, हे 2 चमचे तांदळाचं पीठ, आणि थोडंसं पाव चमचा लाल तिखट आणि मीठ, आणि 1 चमचा बेसन घालायचं. चव चांगली येते त्या कोटिंगला वरच्या. आता हे आपण ठेवून देऊया आणि 10 मिनिटांनी आपण तळायला घेणार आहोत. सार आपलं रेडी आहे. एक 2-3 मिनटं त्याला चांगलं उकळवलं. कढीपत्ता, कोथिंबीर, आणि आता आपण फिश फ्राय करायला घेऊया. रवा मी असा तयार बनवून फ्रीजमध्ये ठेवते, म्हणजे पाहिजे तेव्हा काढता येतो. सगळे कोट करून घेऊया. एकीकडे पॅन ठेवला आहे गॅसवर, त्याच्यामध्ये कोकोनट ऑइलमध्ये मी फ्राय करणार आहे. तवा छान तापला की ऑइल टाकणार. लसूण ठेचून बाजूला ठेवलं आहे. फिशबरोबर मी ना लसूण टाकते ठेचलेला, म्हणजे त्या ऑइलला एक लसणीचा फ्लेवर येतो आणि फिश एकदम चवदार लागतो. लसूणी फिश तयार होतो. आणि आता आपण तळून घेऊया. मीडियम टू हाय गॅसवरती फिश फ्राय करायचं. कुरकुरीत पण होतो आणि छान फ्राय करतो. लसूण ठेचलेला आजूबाजूला टाकायचा आहे, म्हणजे तो छान त्याच्यामध्ये तळतो आणि त्याचा फ्लेवर उतरतो लसणीचा फ्राय करताना. दोन्ही बाजूने क्रिस्पी फ्राय करून घेणार आहोत आपण. आणि मग आपली हलवा थाली रेडी करणार आहोत खाण्यासाठी. फिश फ्राय आपला रेडी झाला आहे. आपण सर्व करायला जेवण वाढायला घेऊया.